लक्षात घ्या, सर्वप्रथम मुंबई हायकोर्ट भरती क्लर्क पदाचे जे काही विद्यार्थी ज्यांचं टायपिंग टेस्ट साठी जे पात्र ठरले त्यांचं खूप खूप अभिनंदन. परंतु आता तुमची लढाई अंतिम नाहीये, अंतिम पर्यंत तुम्हाला पोहोचायची. त्यामुळे टायपिंग टेस्टची जी स्पीड आहे, अॅक्युरसी आहे, कुठल्या चुका टाळायच्या, तर नेमकं तयारी कशी करायची हे तुम्हाला डिटेल सांगणार आहे. हे जे सांगतो त्या पद्धतीने आणि तुमचा एक्सपिरियन्स लावून किंवा आणखी तुमच्या नॉलेजनुसार जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर 100% टायपिंग सुद्धा अगदी तुम्ही क्लिअर होताल आणि तुमचं सिलेक्शन चान्स आणखी फायनल ऑफर लेटर पर्यंत जाण्यास नक्कीच मदत होईल. पण मित्रांनो लक्षात घ्या, ही नेमकं टायपिंगची प्रोसेस कशी करायची, प्रॅक्टिस कशी करायची, कुठल्या चुका येतात, चुका खूप महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं आता डे 1 to डे 30 किंवा आता टायपिंगचा कधी त्या ठिकाणी अपडेट येईल, पुढे एक्झाम किंवा टायपिंग टेस्ट साठी कधी बोलवते त्यानुसार. परंतु आज आता लगेच आजपासूनच ह्या गोष्टी फॉलो करायच्या. पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, पहिला ते साधारण 6वा दिवस म्हणजे फर्स्ट वीक मध्ये, हे 5-6 दिवसामध्ये 2-3 गोष्टी करायच्यात. फिंगर प्लेसमेंट अगोदर शिकायची आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, मोबाईलवर अजिबात टायपिंग करत बसू नका. मोबाईलवर आणि कीपॅडवर किंवा इतर साधनावरून केलेल्या टायपिंग स्पीड मध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही आता मोबाईलवर प्रॅक्टिस करताल, तुम्हाला पुढे पीसी आणि कीबोर्ड दिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तफावत जाणवेल. म्हणून मोबाईलवर कोणीच अजिबात टायपिंग करू नका. फर्स्ट आहे फिंगर प्लेसमेंट शिका. फिंगर प्लेसमेंट म्हणजे काय, कीपॅड वरती फिंगर तुम्ही व्यवस्थितरित्या सुरुवातीला टाकायला शिका. म्हणजे काय, तुमचं फोकस त्या ठिकाणी मिसमॅच होणार नाही. हे शिकेपर्यंत तुम्ही स्पीड कडे थोडं लक्ष नाही दिले तरी चालेल, कारण फिंगर तुमचं प्लेस करायला एकदा व्यवस्थित झालं तर तुम्हाला पुढील गोष्टी अगदी सोयीस्कर होतात, कारण टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी पार पडायला लागणार. दुसरं पहिल्या ते म्हणजे साधारण पहिल्या आठवड्याचा असा प्लॅन करा, रोज किती वेळ तास सराव करावा. आता डिपेंड आहे तुमच्यावर. जर तुम्हाला ही पोस्ट याची भरतीमध्ये 100% सिलेक्ट व्हायचंच असेल तर तुम्ही दिवसाची रात्र करा, रात्रीचा दिवस करा, तो तुमचा पॉइंट आहे. ठीक आहे. तिसरं आहे फर्स्ट डे ते पहिल्या वीक मध्ये टार्गेट काय असणार आहे, तुमचं अॅक्युरसी पकडायची, फिंगर पोझिशन शिकायची, चुका कमी करायच्या. ह्या पहिल्या 3-4 दिवसामध्ये ह्या 3च गोष्टीवर फोकस. अॅक्युरसी म्हणजे काय, तुम्ही जो तुमचा टायपिंगचा क्रायटेरिया आहे, जे 40 WPM आहे, त्याच्यामध्ये अॅक्युरसी ठेवायची. म्हणजे तुम्ही फास्ट स्पीड पकडली परंतु त्याच्यामध्ये चुका जास्त कराल, मग त्या अॅक्युरसीला महत्व आहे का. अॅक्युरसी म्हणजे कमीत कमी चुका, त्याला अॅक्युरसी म्हणा. फिंगर पोझिशन म्हणजे योग्य बटनवर तुमचे फिंगर पोज करायला शिका आणि चुका कमी करा. प्रेस बॅकस्पेस कमी करणे किंवा वारंवार तोच शब्द रिपीट खोडणे किंवा बॅकस्पेस करणे. आणखी दुसरं वारंवार डिस्प्ले आणि कीबोर्ड कडे पाहणे. ह्या गोष्टी ज्या असतात सुरुवातीला याला परेशानी होऊ शकते, पण एकदा फिंगर पोझिशन तुम्ही शिकलात, कमी चुका करायच्या शिकलात आणि योग्य प्रॉपर स्पीड जर तुम्ही केली तर नक्की यश तुमची वाट पाहेल. दुसरा आहे, दुसरा दिवस ते समजा पुढील वीक पर्यंत तुम्ही टायमर लावून सराव करायचा आहे. ठीक आहे. आणि WPM तुमचा नोट डाऊन करून घ्यायचा आहे. टायमर लावून म्हणजे काय, तुमचा समजा क्रायटेरिया 40 WPM आहे. ओके. त्याच्यामध्ये आता तुम्ही हा जर तुम्ही या ठिकाणी 12 मिनिटात पास करत असाल, 13 मिनिटात पास करत असाल पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 12, तिसऱ्या दिवशी 11, चौथ्या दिवशी 10, म्हणजे 3-4 दिवस तुम्हाला साधारण या पोझिशन पर्यंत यायला वेळ लागेल. म्हणून तुमचा आजपासून सराव केला तर आजचा तुमचा WPM चा टायमर लावा. आज समजा 15 मिनिट लागले तुम्हाला. ठीक आहे. ऍज पर आपल्या मुंबई हायकोर्टच्या क्रायटेरियानुसार, टायपिंग टेस्टच्या क्रायटेरियानुसार म्हणतो. दुसऱ्या दिवशी समजा 14 दिवस लागले किंवा 16 दिवस लागले. ठीक आहे. म्हणजे आज तुम्हाला 15 मिनिट लागले तर पुढे दुसऱ्या दिवशी 14 नक्कीच लागायला पाहिजेत. पण जर जास्त लागत असतील तर प्रॅक्टिस कमी पडते असं कन्सिडर करा. ठीक आहे. पुढे चालून तुम्ही रोज समजा 1 वीक करता, 1, 2, 3, 4, 5 दिवस, समजा 15 मिनिट, 14, 13. जर तुमचा टाइम कमी होत असेल तर तुम्ही यशाच्या वाटचालीकडे आहात. ठीक आहे. ही गोष्ट नोट डाऊन करून ठेवायची. त्याच्यानंतर तुम्ही पॅरेग्राफ त्या ठिकाणी टाईप करत बसायचे. म्हणजे कुठलं तरी एक सेंटेन्स घेतलं, रॅन्डम घ्यायचं असं नाही. तुम्हाला पॅरेग्राफ दिला जाईल त्या ठिकाणी आणि तुम्ही रॅन्डम कुठेही गुगलवरून पॅरेग्राफ घेऊ शकता. अशा सोशल मीडियावर हजारो वेबसाईट आहेत जिथे तुम्हाला पॅरेग्राफ मिळेल. त्या ठिकाणी त्याच्यामध्ये काही शब्द सोपे असतील, काही अवघड असतील, काही लहान असतील, काही मोठे असतील. ठीक आहे. त्याच्यामध्ये काही रिपीटेड स्पेलिंग वाले असतील, व्हॉट एव्हर जे काय असेल पॅरेग्राफ, तो पॅरेग्राफ तुम्ही एक स्पेसिफाईड करा. आणि मेन म्हणजे दररोज वेगवेगळा पॅरेग्राफ घ्या, कारण एकच जर पॅरेग्राफ बसला तर तुमचा हात बसला जाईल आणि तुम्हाला त्याच पॅरेग्राफची सवय लागेल. म्हणून रोज जर वेगळा पॅरेग्राफ तुम्ही घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला
खूप जास्त स्कोप आणि खूप जास्त अॅक्युरसी, कमी चुका होण्यास नक्कीच मदत होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं WPM डेली लिहायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा दिवस ते पुढील त्या आठवड्यातला दिवस. ठीक आहे. फुल टायपिंग टेस्ट ला त्या ठिकाणी प्रगती करत राहायचं आहे आणि वेळेची मर्यादा पाळायची आहे आणि एक्झाम एन्व्हायरमेंट तयार करायचं आहे. आता तुम्ही एक्झाम एन्व्हायरमेंट म्हणजे काय, समजा तुम्ही कन्सिडर करा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये आहात, त्या ठिकाणी तुमचं वातावरण कसं शांत असतं, एकदम व्यवस्थितरित्या तुमचं फोकस त्याच्यावर असतं, वेळेच्या आत जो काय WPM दिला आहे तुमचा, ठीक आहे, ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी बंधन पाळायला तुम्ही जर शिकलात तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठेही बसलात, कसंही बसलात तरी एक्झाम जे एन्व्हायरमेंटल असतं तशा वातावरणात बसून शक्यतो प्रॅक्टिस करा. वेळेची मर्यादा, आता वेळेची मर्यादा म्हणजे काय, तुम्ही एक तर तुमचा WPM लिहून ठेवा, दुसरं वेळेत तो पॅसेज टाईप करा. ठीक आहे. ह्याला म्हटलं जातं वेळेची मर्यादा, म्हणजे वेळेच्या अगोदर जेवढं होईल तेवढं चांगलं. ह्या गोष्टी तिसऱ्या दिवसापासून नेक्स्ट त्या वीकच्या दिवसापर्यंत करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं मेन मुद्दा आहे जे की तुम्हाला खूप फायद्याचा ठरणार आहे, तो म्हणजे अॅक्युरसी. आता अॅक्युरसी आपण वारंवार का बोलतोय, अॅक्युरसी मध्ये 3-4 घटक येतात किंवा 3-4 गोष्टी येतात. त्याच्यामध्ये WPM जर तुमचा 40 असेल मित्रांनो, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही समजा 15 चुका करत आहात, ठीक आहे, 40 WPM मध्ये तुम्ही 15 चुका करताय आणि एखादा एक्स कॅन्डिडेट आहे तो त्याचा 35 WPM आहे तो 4 चुका करताय, मग या ठिकाणी अॅक्युरसी कोणाची बेटर मानली जाईल. लक्षात घ्या, तुमच्या स्पीड म्हणजे गतीपेक्षा कधीही जे प्रगतीच्या दिशेने जातात ते सक्सेस होतात. म्हणजे गतीपेक्षा तुमचं अॅक्युरसी या ठिकाणी महत्वाची आहे. स्पीड तर तुमची महत्वाची आहेच, नंबर 1 म्हणजे स्पीड महत्वाची असणं गरजेचं आहे, नंबर 2 म्हणजे अॅक्युरसी. परंतु स्पीड इज इक्वल टू अॅक्युरसी जर असेल तर या ठिकाणी 100% तुम्ही सिलेक्ट होण्यापासून तुम्हाला कोणच या ठिकाणी थांबू शकणार नाही. म्हणून स्पीड आणि अॅक्युरसी मध्ये फरक जाणून घ्या, काय जो गॅप आहे तो पूर्णपणे भरून काढण्याचा प्रयत्न करा. मग दुसरं यामध्ये नेमकं आता चुका कुठल्या टाळायच्या, अशा 3-4 ज्या खूप इम्पॉर्टंट चुका आहेत मित्रांनो. जर ह्या चुका तुम्ही वारंवार केल्या तर तुम्हाला या टायपिंग टेस्ट मधून तुम्ही अपात्र सुद्धा होऊ शकता, कारण ह्या लहान चुका असल्या तरी रिस्क येतात. नंबर 1 ची चूक आहे सराव न करणे. आता एक्झाम आली, टायपिंग टेस्ट लवकर आले येईल तो भाग वेगळा, परंतु सरावच न करणे, आज सराव करणे, उद्या गॅप घेणे, परवा सराव करणे, अर्धा तास 1 तास एवढाच सराव देणे, सराव रेग्युलर न करणे, कन्सिस्टन्सी हा सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. कीबोर्ड कडे पाहणे, सतत कीबोर्ड कडे तुम्ही पाहताय की हे लेटर कुठे आहे, ते लेटर कुठे आहे, किंवा ह्या गोष्टी या ठिकाणी टाळायच्या, चुका टाळायच्या. म्हणजे काय, तुम्ही कीबोर्ड सोबत फ्रेंडली जर तुमचं वातावरण झालं, तुमच्या हाताखालून वारंवार कीबोर्ड जात असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सारखं सतत कीबोर्ड कडे पाहण्याची आवश्यकता नाही, कारण तुमचं फोकस ते मिस होऊ शकतं, तुमचं स्पीड कमी होऊ शकतं, अॅक्युरसी कमी होऊ शकते. दुसरं आहे गडबड नाही करायची, एक्झामच्या दिवशी अजिबात गडबड नाही करायची, कारण की आपल्याला टार्गेट पूर्ण करायचे, थोडक्यामध्ये तुम्हाला ते टार्गेटच दिलेलं असणार आहे. त्याच्यामुळे फार घाई करायची नाही, काहीतरी चुकीचं करून बसायचं नाही, गडबडीने खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. त्याच्यानंतर बॅक स्पेस जास्त वापरणे. आता सपोज तुम्ही एखादा शब्द आहे राईट, कन्सिडर करा राईट, आणि याच्यामध्ये काहीतरी स्पेलिंग मिस्टेक झाली, परत तुम्ही बॅक स्पेस करताय, परत तुम्ही दुसरी स्पेलिंग टाकताय, काहीतरी परत चूक झाली, दुसरी स्पेलिंग टाकली, बॅक स्पेस, म्हणजे तुम्ही बॅक स्पेस करण्यात आणि स्पेलिंग मिस झाली म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवताय. मग याच्यामध्ये काय करायचं, एक तर बॅक स्पेस देण्याचं टाळायचं. मग याचा अर्थ असा नाही की चुकीचं असतं तरी पुढचं लेटर लिहित बसायचं, टाईप करत बसायचं, असं अजिबात नाही. त्याच्यामध्ये शक्यतो प्रयत्न करा की एखाद्या शब्दामध्ये जेवढे लेटर आहेत जे आहेत तेच लिहिण्याचा प्रयत्न, टाईप करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला वारंवार बॅक स्पेस किंवा वारंवार ते स्पेलिंग मिसमॅच व्हायला नको, कारण इथे अॅक्युरसी खूप मॅटर करणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं WPM असेल ते त्याच्यावर फोकस करा, त्यानुसार वेळेचं मर्यादा करा, रोज लिहून ठेवा, 1, 2, 3, 4 तास तुम्ही दिवसाची रात्र करा, कारण ही जर संधी जर मिस झाली तर तुमचा कट ऑफ मध्ये नाव येऊन सुद्धा त्या ठिकाणी काही फायदा होणार नाही. मग आता प्रश्न पडतो याच्यामध्ये वेटिंग लिस्ट परत लागेल का, तर याच्यामध्ये वेटिंग लिस्ट लागण्याची शक्यता आहे टायपिंग टेस्ट झाल्याच्या नंतर, कारण की त्याच्यामध्ये काही विद्यार्थी मे बी जॉईन सुद्धा नाही करणार. आता असे खूप मोठी स्वप्न बघणारे विद्यार्थी असतात, त्यांना जर दुसऱ्या याच्यापेक्षा ड्रीम जॉब पाहिजे असेल तर ते काही असं एखादा तरी हिरा असेल की तो जॉईन नाही करणार, सिलेक्शन होऊन सुद्धा, मग त्याच्या जागी
जे बॉर्डर लाईन वरती ज्यांचा कट ऑफ परत फायनल लागेल त्यांना त्या ठिकाणी संधी मिळेल ना. म्हणून शक्यतो तुम्ही वेटिंग लिस्ट लागेल का नाही याच्यापेक्षा तुम्ही वेटिंग लिस्टच्या अगोदरच फायनल मेरिट लिस्ट मध्ये येण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल किंवा प्रश्न असेल तर तुम्ही एकदा विचारा, किंवा तुमचं काही सजेशन असेल की असं केल्याने असं होऊ शकतं ते सुद्धा सांगा, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना याचा पुरेपूर फायदा होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांचं सिलेक्शन झालंय म्हणजे मेरिट लिस्ट मध्ये नाव आलंय टायपिंग टेस्टसाठी जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी एकदा यस प्लीज कमेंट करा. ओके, म्हणजे आपल्याला समजेल किती विद्यार्थी आहेत आणि त्यांना पुढे अपडेट देण्यास आपल्याला आणखी सोयीस्कर मार्ग होईल. इथेच थांबतो मित्रांनो, भेटूया नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद आणि राम राम.